राज्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत राज्य सरकार निष्काळजीपणा करत असल्याने सातारा भाजप महिला मोर्चाच्या वतीने तीव्र आंदोलन आणि घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. राज्यात महिलांवरील वाढत्या अत्याचाराबाबत राज्य सरकारने दाखवलेल्या निष्काळजीपणाचा निषेध साताऱ्यात भाजप महिला मोर्चाच्या वतीने व्यक्त करण्यात आलेला आहे. यावेळी पोई नाक्यावर भाजपा महिला मोर्चाच्या वतीने ठाकरे सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. आजपर्यंत महिलांच्यावर अत्याचार झाले यात महाविकास आघाडीच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची नावे समोर आली असून मुंबई पोलिसांच्या कामाचे कौतुक संपूर्ण जगभर केले जात आहे. त्या मुंबई पोलिसांच्या कार्यपद्धतीवर भाजपने संशय व्यक्त केलेला आहे. आंध्र प्रदेशमध्ये लागू केलेला दिशा हा कायदा महाराष्ट्रात आणावा अशी मागणी भाजपच्या महिलांनी आंदोलना दरम्यान केलेली आहे. भाजपच्या सर्व महिला मोर्चा तसंच फादर बॉडीचे सर्व पदाधिकारी इथे एकत्रित झालो आहोत. शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरात आज हे निषेध आंदोलन आम्ही घेत आहोत याकरता कारण ज्या शिवरायांच्या भूमीवर कधी महिलांना नख वोट लागलं नाही आज त्या महिलांवर इतके अत्याचार होत आहेत आणि सरकार याबद्दल काहीच करत नाही आहे. गेले अनेक वेळा आपण पाहत आहोत की चित्राताई वाघ यांनी असंख्य वेळा मागणी केली, उमाताईंनी अनेक वेळा निवेदनं दिली पण एकदाही आजपर्यंत महिला आयोगाला अध्यक्ष मिळालेली नाही. बरं, आम्ही समजू शकतो आम्ही विरोधी पक्ष आहोत पण तुम्ही किमान आपले काँग्रेसचे ज्या नेत्या आहेत ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर त्यांनी मागणी केली तुम्ही त्याला न्याय द्या. साकी नाक्याच्या प्रसंगीबद्दल तर काही बोलायबद्दल नाहीच आहे कारण की इतकी वेदनादायक ती घटना आहे. ती झाली नाही काही तासात अमरावतीमध्ये घटना घडली, ती झाली नाही काही दिवसात दहिसरमध्ये घटना घडली. त्याचवेळी सन्माननीय संजयजी राऊत हे म्हणाले की आघाडी सरकारमध्ये महिलांना खूप मान सन्मान दिला जातो. आम्हाला माननीय संजयजी राऊत यांना सांगायचं आहे की आम्हाला मान सन्मान भाषणांमध्ये नको आहे, तुमच्या कृत्यामध्ये पाहिजे. जेव्हा हे बलात्कार विनयभंग हे सगळं थांबेल तेव्हा आम्ही मानू की तुम्ही महिलांचा खरोखर मानसन्मान करता. आणि याच्यात विरोधी पक्ष आत्ता सत्तेत कोण आहे याचा प्रश्न येत नाही. आम्हाला मान्य आहे की बाकी राजकीय विषयांवर मतभेद होणार पण महिलांची सुरक्षितता, त्यांची सिक्युरिटी, त्यांची सेफ्टी ही सगळ्या आणि सगळ्या पक्षांचं प्राधान्य पाहिजे ही आजची गरज आहे. दिस इज नॉट अ वॉन्ट, दिस इज अ नीड. थँक्यू. मोर्चाच्या वतीने आमच्या माननीय प्रदेशाच्या अध्यक्ष माननीय उमाताई ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आंदोलनं चाललेले आहेत त्या आंदोलनाला सगळीकडून पाठिंबा मिळतो आहे. आपण पाहतो आहे की पोलिसांना ज्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं नाव संपूर्ण कायद्याच्या बाबतीत घेतलं जायचं त्या मुंबई आणि महाराष्ट्रातलाच पोलीस यंत्रणा काय करते हे माहिती नाही कारण सगळे जे काही आजपर्यंत महिलांच्यावर अत्याचार झालेत त्यामध्ये नेत्यांची नावं आणि कार्यकर्त्यांची नावं जास्त जोडलेली गेलेली आहेत. आपण पाहतोय की महिला आयोगाला अध्यक्षही मिळालेली नाही आणि याशिवाय आपण साकी नाक्याचा महिला असेल किंवा अमरावतीमध्ये एक 17 वर्षाच्या मुलीचं लग्न झालेलं होतं, 7 महिन्याची प्रेग्नेंट होती ती, तिच्यावरती बलात्कार केला आणि तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं तरी हे शासन ठाकरे सरकार जे आहे ते गप्प बसले. म्हणजे महिलांना कुठलंही सुरक्षितता ह्या ह्यांच्या कारकिर्दीमध्ये नाही. एक आंध्र प्रदेशमध्ये जो दिशा कायदा काढलेला आहे की महिलांना सुरक्षितेसाठी तो कायदा ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आणावा जेणेकरून महिलांना त्याच्याकडून संरक्षण मिळेल. आपण आणि गुन्हेगाराला मोकाट सोडून दिलं जातं आहे. थोडे दिवसाचा अवकाश की गुन्हेगार अगदी राजरोसपणे रस्त्यावरून फिरत आहेत यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलली पाहिजे. नाहीतर त्यासाठी आम्ही आंदोलनाद्वारे महिला मोर्चातर्फे आम्ही वेळोवेळी त्यांना जाग आणून देऊ आणि त्यांना खाली उतरायस भाग पाडू. एवढं भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिला मोर्चाच्या वतीने सांगू इच्छिते. जोपर्यंत महिलांना न्याय मिळत नाही, त्यांच्यावरती अत्याचार थांबत नाहीत तोपर्यंत आम्ही हातामध्ये आणि त्यांच्या पाठीशी सक्षममध्ये उभे राहणार एवढं मात्र निश्चित आहे.